शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला आता कळतंय. याकूबचं डेथ वॉरंट योग्यच आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. अत्यंत महत्वाचा निर्णय या क्षणाला. याकूबला उद्याच फाशीची शिक्षा होणार यावरती शिक्कामोर्तब झालेलं आपल्याला दिसतंय. याकूबचं डेथ वॉरंट योग्य आहे असंच सुप्रीम कोर्ट म्हणतंय. माझे सहकारी अजित बांड्रे आपल्याबरोबर आहे. अजित, न्यायालयामध्ये या सगळ्या बातम्या कव्हर करत असताना गेली अनेक वर्ष हा खटला देशानं पाहिला. मुंबईतल्या या शेकडो लोकांचा अपराधी असलेला याकूब मेमन अनेक खटपटी केल्या, कायद्यामधल्या काही त्रुटी राहून गेल्या आहेत असा आरोप करत पुन्हा पुन्हा या सगळ्या याचिका करण्यात आला. यामध्ये वेळ काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण अखेर न्याययंत्रणेनं पुरेपूर बाजू मांडण्याची संधी देत या निर्णयावरती आता शिक्कामोर्तब केलेलं आहे. काय अधिक माहिती आपल्यापर्यंत आहे, काय सांगाल प्रेक्षकांना आत्ता या क्षणाला काय ताजी माहिती? उज्ज्वल निकम, अजित मी आपल्याला थांबवतो. उज्ज्वल निकमांचा एक महत्वाची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते, ती सुरुवातीला आपण ऐकूया. और कोर्ट ने ये भी कहा है कि जो आरोपी की तरह से जब बहस कर रहे थे कि इसमें इलीगैलिटी हुई है क्योंकि उसका क्यूरेटिव पिटीशन है और उनका कंटेंशन सुप्रीम कोर्ट ने ठुकरा दिया है. और मुझे लगता है कि अभी लीगल इम्पीडिमेंट कोई नहीं है जिसकी वजह से डेथ वारंट की आगे चलकर सरकार अमल बजावनी कर सकती है. लेकिन महाराष्ट्र के राज्यपाल ने आज ही उनका डेथ वारंट जो जारी किया था उसको बरकरार रखते हुए उसकी दया याचिका को भी राज्यपाल ने खारिज कर दिया. द सुप्रीम कोर्ट हैज क्लियरली ऑर्डर सॉरी द सुप्रीम कोर्ट हैज क्लियरली हेल्ड दैट द डेथ वॉरंट इश्यूड बाय द डेसिग्नेटेड कोर्ट कॉन्स्टिट्यूटेड अंडर ताड़ा इन अप्रैल 2015 is legal and valid, and therefore now the state machinery can proceed further on the basis of death warrant. The governor of Maharashtra has also rejected the mercy petition of condemned accused Yaqub Memon, and I feel there is now no legal impediment to proceed according to the death warrant. Zee 24 taas raha ek paul pudhe.